माजी आमदार पुष्पसेन सावंत यांचं शुक्रवारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं। शेतकरी नेते म्हणून त्यांची राज्यात ओळख होती। कोकणातील शेतकऱ्यांचा बुलंद आवाज हरपल्याची भावना यावेळी सर्व स्तरातून व्यक्त होते। एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले पुष्पसेन सावंत आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर सामान्यांचे नेते कधी झाले ते कळलेच नाही। शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडणारे कष्टकऱ्यांचा बुलंद आवाज म्हणून ते ओळखले जायचे। समाजवादी नेते मधु दंडवते यांच्या विचारानं प्रेरित होऊन त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि अल्पावधीतच त्यांनी राजकारणात आपला ठसा उमटवला। आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, प्रसंगी रस्त्यावरही उतरले। त्यामुळे सामान्यांच्या प्रश्नाची जाण असलेला आपलाच नेता हरपल्याची भावना सर्वसामान्यांमधून व्यक्त होते। त्यांच्या जाण्यानं खऱ्या अर्थानं जिल्ह्याचं मोठं नुकसान झाल्याची भावना राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातून व्यक्त होते। पुष्पसेन सावंत आमदार व्हायच्या आधी सगळी मुंबईची पार्सलं कोकणातले आमदार म्हणून यायचे, परंतु पुष्पसेन हा पहिलाच आमदार असा झाला की जो रस्त्यावर उभं राहून कोणी सामान्य शेतकऱ्याच्या गळ्यात हात घालून राजकारण करणारा पहिला आमदार म्हणून पुष्पसेनकडे लोक बघतात। त्यांच्या बोलण्यात आपल्या बोलीभाषेतच भाषण, पण शेतकऱ्याचे अगदी म्हणजे स्वतः शेतकरी होता, त्याच्यामुळे त्यांनी सगळे अगदी दुग्ध व्यवसायापासून अगदी संकरित बियाणांची शेती म्हणा, सगळं इथं स्वतः केलेलं असल्यामुळे त्यांचं बोलणं हे अनुभवातून आलेलं असायचं। त्यामुळे शेतकऱ्याला तो जवळचा माणूस वाटायचा आणि म्हणून त्यांच्या आमदारकीत ते शेतकऱ्यांचा, सामान्य माणसांचा खूप मोठा वाटा होता। समाजवादी परिवारात त्यांच्यावर अनेक पैलू, मधु दंडवते म्हणा, बबन डिसोजा म्हणा, या सगळ्या मृणालताई म्हणा, यांनी सगळ्यांनी त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला आणि त्यांच्यावर अनेक पैलू पाडले। त्यामुळं समाजवादाशी जरी त्यांनी किती पक्ष बदलले तरी समाजवादाशी त्यांची जवळीक राहिली, ही एक समाधानाची गोष्ट होती असं मला वाटतं। बरोबर आहे। आणि ह्या वयात म्हणजे साधारणपणे 60 नंतर माणसं नेते हतबल होतात, परंतु 60 नंतर हा माणूस नव्या उमेदीनं पुन्हा पुन्हा उभा राहत राहिला। इतकंच नाही तर गेल्या वेळेचं विधानसभेचं तिकीट सुद्धा मागितलं होतं। म्हणजे एवढी राजकीय इच्छाशक्ती ज्या माणसाची होती त्याला इतक्या लवकर मरण येणं अपेक्षित नव्हतं, परंतु त्यांनी त्या सगळ्या कामापुढं म्हणा किंवा आपल्या शेतीपुढं, आपल्या प्रयोगांच्या पुढं तब्येतीची खूप हेळसांड केली आणि त्यामुळं हा दिवस आज आम्हाला वाईट बघायला मिळतोय। जशी समाजवादी विचारांची हानी झाली आहे, शेतकऱ्यांची हानी झाली आहे आणि एक निष्ठावान नेता म्हणायला येईल त्याची आज हानी झाली असं मला वाटतं। शेतकऱ्यांचं म्हणजे तो स्वतः शेतकरी असल्यामुळे शेतीतल्या अडचणी काय आहेत, कर्जमाफी का व्हायला पाहिजे, कशी व्हायला पाहिजे, भाताची खरेदी का व्हायला पाहिजे, किंवा पडून राहिलेलं भात कसं वाया जातं, शेतकऱ्याचं कसं नुकसान होतंय, शेतकऱ्याला 4 पैसे मिळतील यासाठी काय काय केलं पाहिजे, असं त्यांचा खूप अभ्यास होता। त्यामुळे ते सर्वांना सांगत असत आणि जिथं चान्स मिळेल हे बोलवायलाच पाहिजे कुठल्या परिषदेत असं नाही, जिथं चान्स मिळेल आणि सरकारपर्यंत हे पोहोचेल अशा ठिकाणी स्वतःहून स्टेजवर जाणं आणि बोलवा नाही तर नाही बोलवा, पण लंबचौडं भाषण ठोकून आलेल्या नेत्याला तो प्रश्न समजावा एवढं मोठं भाषण करणं। ते शेतकरी प्रश्नावर बोलायला लागले की आम्हाला थोडं वेळेचं वगैरे कार्यक्रमाचं बंधन असलं की थांबवायला लागायचं, इतका त्यांचा अभ्यास, तेवढा आमचा कोणाचाही शेतकऱ्यांच्या बद्दलचा अभ्यास नव्हता। माजी आमदार पुष्पसेन सावंत यांचे आजच संध्याकाळी शिवरात्री दिवशी निधन झालं आणि एवढी वाईट घटना झाली की आमच्यामधून एक पूर्ण आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्याबरोबर काम करत होतो, त्यांचे अनेक विचार आम्हाला कायम आमच्याबरोबर राहत होते आणि सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं, त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये काम केलं, त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये काम केलं, असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं एक आवड होती आणि त्या क्षेत्रामध्ये ते काम करत आहे। आता बघा BSc नर्सिंग कॉलेज त्यांचं, आता नर्सिंग कॉलेजसुद्धा त्यांचं होतं, B.Pharm त्यांचं कॉलेज आहे, असे वेगवेगळे शिक्षण संस्था आहे आणि कृषी मध्ये त्यांचं काम आहे। अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे आणि काँग्रेस पक्षाला एक चांगलं आम्हाला नेतृत्व होतं आणि त्यांच्यापासून आम्हाला एकदम आम्ही सर्व कार्यकर्ते सर्व पोरके झालेलो आहोत। पुष्पसेन सावंत साहेब
हे गेले कित्येक वर्ष म्हणजे पिढ्यानपिढ्या त्यांचे फॅमिलीचे आमच्या फॅमिलीचे संबंध चांगले आहेत आणि मी जो काय आज राजकारणात आहे तो काही टक्के नानांचा काहीतरी त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग आहे. कारण नानांनी जेव्हा राजकारणात 2 ते 3 वेळा आमदार झाले कुडाळ मतदारसंघाचे, त्यावेळी आम्ही लहान होतो वयाने. त्यावेळी नानांबरोबर आम्ही फिरायचो. त्यावेळी समाजवादी पक्ष, जनता दल, त्याच्यानंतर काँग्रेस, जशी जशी त्यांची राजकारणाची पावलं चालत होती तशी तशी आम्ही त्यांच्यासोबत कार्यकर्ते म्हणून कार्य करत होतो. आणि नानांसारखा नेता या सिंधुदुर्गाने मुकला, त्यामुळे खूप दुःख होतं आहे. नाना हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या वर्गातनं आलेले एक नेतृत्व होतं आणि अशा प्रकारचं नेतृत्व जिल्ह्याने गमावल्यामुळे खूप दुःख होत आहे. आणि त्यांचे संबंध आमचे गेले कित्येक दशकाचे घरोब्याचे असल्यामुळे आमच्या या पूर्ण या माणगाव खोरा म्हणा किंवा संपूर्ण आमचं जो कुडाळचा जो बेल्ट आहे तो पूर्ण दुःखी झालेला आहे. आम्ही खूप दुःख व्यक्त करतो ह्या गोष्टी. वनसंज्ञा आणि आकारी पड मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी शेतकऱ्यांसाठी ते झटले, आम्ही डोळ्याने बघितलेलं आहे. आजही ते वयाच्या 79 वयात सुद्धा ते मंत्रालयात जायचे. आज आमदार नसले तरी लोक त्यांना आमदार म्हणायचे. याचं कारण असं की त्यांची जी प्रवृत्ती, माणसाची जी प्रवृत्ती, अंगामधला रक्तामधला गुण हा बघितला तर शेतकऱ्याच्या वर्गातला आहे. एक सर्वसामान्य गाडी चालक, एक ट्रक चालक माणूस आमदार या पदापर्यंत जातो म्हणजे खरोखरच त्याच्यामध्ये काहीतरी गुण असतात म्हणूनच होतो. आणि गेले कित्येक दशकं शेतकरी म्हणूनच ती व्यक्ती राहिली, आमदार म्हणून किंवा राहिलेली व्यक्ती नाही आहे. त्यामुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना सांत्वन आणि हे सगळं देण्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आज त्यांच्याकडे एकवटलेला आहे. नानांची आजची ही घटना ऐकल्यानंतर सर्वसामान्य जनता, संपूर्ण जनता ही दुःखी झालेली आहे या कोकणातली. आणि आमचा पूर्ण परिवार आणि मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने दुःख व्यक्त करतो आणि भावपूर्वक श्रद्धांजली अर्पित करतो. नानांच्या निधनानं मला पण फार मोठा धक्का बसलेला आहे. कारण काल परवाच मी नानांची बरोबर चर्चा केली की महाविकास आघाडीचे एक नेते म्हणून. आज हे वाचल्यानंतर आणि ऐकल्यानंतर मला देखील दुःख झालेलं आहे. सिंधुदुर्गाच्या विकासासाठी त्यांनी जे काही स्वप्न बघितलेलं आहे ते स्वप्न पालकमंत्री म्हणून पूर्ण करणं त्यांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली करेल. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.